दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष। कंपन्या व गॅस बॉटलिंग प्रकल्पातील इंधन वाहतूकदार व टँकर चालकांनी इंधन वाहतूक न करण्याचा निर्णय घेतल्याने उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यासह अनेक जिल्ह्यांचा इंधन पुरवठा ठप्प झाला आहे। जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार करण्यात आल्याने संपाचा तिढा वाढला आहे। गाड्या लावण्याच्या जे साईडच्या पट्ट्यात गाड्या लावण्याच्या इथून वाद झालेले होते, त्या वादावरून काही तोडगा व्यवस्थित निघाला नाही, त्याच्यामुळे आम्ही आमच्या गाड्या बंद केलेल्या आहेत। काय वाद झाला? गाड्या ज्या रोडला जी व्हाईट पट्टी ना त्याच्यामध्ये गाड्या उभ्या करायच्या, आणि गाड्या जर उभ्या केल्या तर त्या गाड्या आम्ही तुम्हाला फोडून टाकू असं ग्रामपंचायतीचे कोणी कर्मचारी येऊन बोलून गेलेले होते। त्याच्यानंतर माझ्या स्वतःच्या गाडीची त्यांनी काचा फोडल्या, ती गाडी रेपजळ होती। आता पवित्रा म्हणजे पोलीस डिपार्टमेंटने आम्हाला बोलवलं आहे, DSP सरांचं मेसेज भेटलेला आहे पोलीस स्टेशनकडून। आता त्याच्यात जो तोडगा निघेल किंवा आता राजकीय याच्यात येऊ राहिले लोक, काय तोडगा निघाल त्याला हे करू आम्ही। समोर सध्या गाड्या संप पुकारला म्हणजे गाड्या आमच्या उभ्या, आमच्यावर अन्य उ राहिला ना, कोणी येईल कोणी मारेल कोणी गाड्या फोडेल असं थोडी चालणार। दोन दिवसांपासून इंडियन ऑइल कंपनीत टँकर चालकांनी संप सुरू केलाय, त्यातून रस्त्यावर गाड्या उभ्या केल्यामुळे अपघात होत असल्याचा स्थानिक ग्रामपंचायतीचा आरोप आहे। त्यातून रात्री अज्ञात व्यक्तींनी रस्त्यावर उभ्या असलेल्या गाड्यांच्या काचा फोडल्या होत्या, त्यामुळे इंधन वाहतूकदार व टँकर चालकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे। रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड।